अंदू 10वीचो निकाल 94.51% लागिल्ल्याचे गोंय शालांत मंडळान जाहीर केले। 10वीच्या निकालात अंदूय चलयांनी बाजी मारली। चलयांचो निकाल 96.51%, जाल्यार चल्यांचो निकाल 94.37% लागलो। दिव्यांग विद्यार्थ्यांचो निकाल 98.73% लागलो। पळयात पुराय बातमी। गोंय शालांत मंडळान अंदूचे 10वीचो निकाल 94.51% लागिल्ल्याचे जाहीर केले। ही परीक्षा 13 मार्च ते 9 एप्रिल मजगती जाल्ली। राज्यभरातल्या वट्ट 32 परीक्षा केंद्राचेर ही परीक्षा घेतिल्ली। परीक्षेक बशिल्ले 20,618 विद्यार्थ्यांमदले 19,486 विद्यार्थी पास जाले। अंदूय 10वीच्या परीक्षा निकालात चलयांनी बाजी मारली। चलयांचो निकाल 96.51%, जाल्यार चल्यांचो निकाल 94.37% लागलो। 550 दिव्यांग विद्यार्थ्यांमदले 543 विद्यार्थी पास जावन तांचो निकाल 98.73% लागलो। SSC March 2026 season. At the outset, let's wish all the candidates very best in this examination. This is the analysis. The result will be available on the following site, which is results.gbshsc. The examination, this was taken at 32 examination centers across the state, and there were 8 assessment centers where the correction was carried out. या मध्ये किती झालं ना, मे बी यामध्ये सर सब्जेक्ट असते ते कंपल्सरी सब्जेक्ट असतात, म्हणजे जे अकॅडमिक सब्जेक्ट 3 लँग्वेजेस, मागे मॅथ्स, सायन्स आणि सोशल, आणि 4 सब्जेक्ट जे असले ते स्किल जे सब्जेक्ट विथ अन इंटरडिसिप्लिनरी अप्रोच। दुसरं तुमचं आर्ट एज्युकेशन असतं, फिजिकल एज्युकेशन असतं, आणि चौथं असतं तर NSPF ज्या NSPF दाखवले आहे ती स्लाइड। तुमचे डेटा एंट्री ऑपरेटर्स। आता रिझल्ट वेगळा लावून 1% असं दाखवतात, पण ज्याला when we are going through the entire result, त्याला ते परफॉर्मन्स इनव्हेरिएबली बऱ्याच स्टुडंटचं बरं असतं, बऱ्याच शाळांचा परफॉर्मन्स बरा असतो, पण ते एकूच अमक्याच कारण असे झाले बऱ्याचशा शाळा कशा त्यांना सांचे परत ते क्लासेस घेतात आणि रिव्हिजन केले असतात, त्यांचे जवळजवळ रेग्युलरच्या थोड्यांचे क्लासेस चालू असतात। सो अशा म्हणू शकत नाही की 1% कमी लागलं जाल्यार कमी असो ना, पण कारण वेगवेगळे असतात। एक स्लाइटली वीक होईल, एक सगळे चांगले कॉन्शियसली इंग्लिश जे काय R2 म्हणताय, म्हणजे 3 लँग्वेजेस असले R1, R2 आणि R2। ह्या वर्षाची पॉलिसी कशी असली की R1 म्हणजे तुम्ही मराठी, कोकणी हे कंपल्सरी, एक तर तो मराठी तरी घे किंवा कोकणी तरी घे। आमचे फिगर दाखवतात जवळजवळ इक्वल झालं, 10,000 ऑलमोस्ट 10,000, 9,800 आणि 9,200 असे कोकणी आणि मराठी। मागे कसं झालं की आम्ही NEP इम्प्लिमेंट केली, त्यांना पहिली स्कूल आहे 7व्या 8व्याच्या ती संस्कृत घेत आहे। सो अशी थोडी स्कूल असली त्यांना एक अपॉर्च्युनिटी आम्ही दिली, जवळजवळ 500 550 सुमार भुरगे जे संस्कृताक असतात ते त्यांचे ते बशिल्ले सगळी पास झाली। हा ऑलमोस्ट म्हणजे ते 100% रिझल्ट आहे संस्कृताचा। जी स्पेशल स्कूल असतात सेंट जेम्स अकॅडमी, दुसरे लोककृष्ण प्रतिष्ठान दगडी, या 2-3 स्कूलांनी घेतले आणि फर्स्ट टाइम वी आर इंटरव्ह्यू आणि इट इज ऑप्शन टू द लँग्वेज। आणि त्यातून कशा असतात आपण थोडे व्हिडिओज डेव्हलप केले आमच्या एक्सपर्टांनी, आणि एक्सपर्ट्सचे म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिकल पर्पज वी हॅड कॉल्ड डिफरंट एक्सपर्ट, आणि म्हणून थोड्या प्रमाणात त्याच्या साइन लँग्वेज। सो आमच्या प्रयत्नासाठी इव्हन इंडियन साइन लँग्वेज इव्हन रेग्युलर स्कूलांनी घेऊचो असं आमचा प्रयत्न। हय ते आमकां मेळ्ळें, पूण ते सामके कमी आसात, सो म्हणून तो त्या प्रयत्नान ते हो इंट्रोड्यूस करूंक जाय जर सगळ्या रेग्युलर स्कूलांना इंट्रोड्यूस करूंक जाय असो एक। ब्युरो रिपोर्ट, गोमंतक TV।